तर नमस्कार मंडळी, मी रसिका धरी तुमचं आपल्या रॉयल मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आज असा आपल्या कुणकेरी गावच्या होड्याचा दिवस आणि या दिवशी आपल्या शेजारील गावच्या आंबेगावच्या श्रीदेव क्षेत्रपालाची आणि आपल्या कुणकेरी गावच्या श्रीदेव भावईची भेट होता. आणि ह्या दोन देवतांच्या मधला नाता म्हणजे भाऊ बहिणीचा. तर आता खाली आपल्या आंबेगावचं देव इलेलो असा, तर आधी आपण त्याची भेट घेऊया आणि त्यानंतर भाऊ बहिणीचा अतूट नात्याची एका वर्षानंतरची भेट बघूयात. चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत. मोऱ्याचे कुठला बारे आले न वाचलं देवासाठी मोऱ्या सावून समर्था ते सुकडं धाव गेलो होतो समर्था त्यांचं लेकरू समर्था का ते समर्था दारू पिता समर्था ते अजून लेकरू समर्था दारू सोडून नाही तरी त्यांना पण नव्हतं पोच केलं होतं पावन करून घे त्या लेकरू तंत्र मंत्र भगत पाहिजे तरी खुशी भर पडला असा असा जे आजी तारखे समर्था लेखाचा पर्याय करून समर्था त्यांना पण नव्हतं तरी पोच केलं तर पावन करून समजा समर्था तुझा नारळ भेटीचा नारळ तिकडे द्यायचा कोणाकडे द्यायचा देवाकडे ठेवायचा बारे बाजूला देवासाठी कोणी सांगून भेटतो अमृता भाऊ तुला पेढे ठेवले तर पावन करून घे त्याला विषयी मनकामना परिपूर्ण काढून तुम्ही क्लिअर दूर करा पैसा आमचा बरा करतो. चाव जोरात चाव चाव तिथे चाव चाव हाय नमस्कार. आणखी दोघदान होते असो रे असो आम्ही जाऊ
गावच्या देवाचं ते मारताना आधी जाऊन मार